ना ना कमी मी लगेच त्या दिशेने गेलो बघ. होय, कोण आहे ती सटवी? अगं, कुठे तुझा आवाज आणि कुठे तिचा आवाज? आता सांगताय का तुमच्या बरोबर तिचा पण मुर्दा बसावू? सांगतो नाही. हीच ती बघ, माझी दारूची बाटली बघ. बाई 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 बाई, हा माणूस ना कधीच सुधारणार नाही. तो बेवडा पण माझ्याच पदरात पडायचा होता.